कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असणार. तर मी सुरेखा, तुमचं सुरेखा उसमध्ये मनापासून स्वागत करते. खूप दिवस व्हिडिओ बनवला नव्हता, मुलांचं चाललं होतं आई, खूप दिवस तू ब्लॉगिंग केलं नाही. तर मी म्हटलं चला आता ब्लॉगिंग करूयात, आणि आज आम्ही सोमला सरप्राईज देणार आहे. सोमचं खूप दिवसापासूनची खूप इच्छा होती, आणि ॲक्च्युली माझी पण होती, आणि दीदीला पण आम्ही सरप्राईज देणार होतो, पण ती खूपच हुशार आहे, तिला समजलं काय कशासाठी आज आम्ही एका ठिकाणी चाललो आहे, बाहेर चाललो आहे आम्ही. तर कळेलच तुम्हाला थोड्या वेळात आम्ही कुठं चाललो आहे, कारण की जर मी आत्ता तुम्हाला सांगितलं तर मग सोमला समजेल. आणि सोम माझ्या मागे पडला की आई मला सांग काय कुठे जायचं आहे वगैरे, त्याला आम्ही सांगितलं नाही आहे. त्याची खूप दिवसापासूनची इच्छा होती ती. तर चला, तर माझ्यासोबत तुम्ही तिकडे गेल्या भेटू आपण. सोमला बोलायचं तुमच्यासोबत. कळेल ना तिकडे गेल्यावर कळेल ना. तर चला, तर कुठं फक्त ते सांग, हिंट दे. हिंट दे ना, तुला समज म्हणजे की काय? तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. काय माझी इच्छा कुठली? तर चला, तर मग आपण भेटूया तिथेच. बाय. तर आता आम्ही निघालोय. कुठं चाललो? तिकडे गेल्यावर पप्पांनी सांगितलं, सोमला सांगायचं नाही. इकडे दीदीने मस्त व्हाईट कलरचं घातलंय, छान. मला माहिती कुठं घातलं? तिला माहिती. आपण ना तिथेच गेलो डायरेक्ट को व्हिडिओ वर. ओके, थोडस कंट्रोल कर ना, थोडस मज्जा येईल ना मग तुला अचानक असं बघितलं तर. ठीक आहे, तर भेटते तुम्हाला तिथे गेलो. आम्ही पोहोचलो इकडे. मी माझ्या मिस्टरांची वाट पाहते, ते ऑफिसवरून डायरेक्टली इकडे येणार होते. तर आम्ही इथे, तुला कळणार नाही, कळलंय तरी नाटक करतो. मूवी बघायला आलो आपण. कुठली? ते आता ते नंतर तुला सांगते ना कुठली कोणती मूवी पाहायला आलो. तुला जी पाहायची होती तीच बघायला आलो. कुठली मूवी? तुला कोणती पाहायची होती सांग त्यांना. गंभीरली. ती तर कधीच येऊन गेली ना बा. आम्ही ऍक्च्युली मूवी पाहायला आलो. आम्ही खूप ॲक्च्युली आम्ही खूप वर्षांनी, म्हणजे मला आठवतच नाही आम्ही कधी आलो होतो लास्ट टाईम, तर मूवी पाहायला आलो आहे. सोमची खूप इच्छा होती, त्याला ती मूवी पाहायची होती. कुठली सोमची आहे माझी? तिकडे नाव काय लिहिलंय बघा, पावन खिंड. सोमला छत्रपती शिवाजी महाराज खूप आवडतो. खूप आवडतो. खुश? हा, खूप खुश आहे. तर मी आता आम्ही इथे मिस्टरांची वाट पाहतोय. पप्पा अजून आले नाही आहेत ना, तर ते येतील. तर चला भेटते तुम्हाला थोड्या वेळ. तर आम्ही आलोय आता आतमध्ये. माझे मिस्टर दमले बिचारे, खूप दिवसांनी ना, खूप आठवतो नाही ना आपण कधी आलो. सोम खुश? आता मला आहे ना मूवी पाहून सांगायचं तुला काय काय कळलं, काय काय समजलं. ओके, दीदी इकडे बसली. तर आता इंटरव्हल झालाय. सोम कळालं तुला? दोन तीन लेसन आमच्या लेसन मधलेच होते ना, हिस्ट्रीच्या ह्याच्यातले ना. छान वाटलं तुला? खूप भारी होता. आता अर्धात झालाय ना, आता लढाई होणार आहे ना. खुश आहेस ना? खूप खुश आहे. माझ्या मनासारखं करायला भेटलं. तुला कळलं ना? मग तुला तो चॅप्टर पण समजला ना? समजला ना. तो चॅप्टर शिकवून झालता. हो ना? मग तुला आठवलं ना काय आपल्याला टीचरने शिकवलंय वगैरे?
असे हिस्टॉरिकल पिक्चर बघायचे असतात. मला तर आवडतात ना. सो तुला एकदम भारी खरंच सॉलिड मूवी यार. बघा तुम्ही खरंच शब्दच नाही आहे. छान वाटलं ना. चांगला होता दीदी. सकाळपासून व्हिडिओ मध्ये आलीच नाही आणि आताही नाही येते. खरंच वर्जन पण भारी होता आणि हा पिक्चर पण खूप एक नंबर. शब्दच नाही बोलायला. अक्षरशः अंगाला काटा आलाय. थोडीशी शॉपिंग केली रेस्टॉरंटसाठी. मी ते सोम मेन्यू कार्ड बघतोय काय खायचं. सो व्हेज पॅटर्न काय व्हेज पॅटर्न व्हेज पॅटर्न त्याच्यामध्ये व्हेज. आज मज्जा ना. आज संडे मस्त गेला ना. नाही नाही माझ्या मित्रांबरोबर खेळायला तर आमचा मेनू सिलेक्ट डिसाईड झाल्यावरती पोहोचेल आमच्या. जस्ट आता घरी आलेलो आहोत. आता रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आम्ही आता घरी आलो आहे. पिक्चर बघून आम्ही थोडंसं शॉपिंग केली. मिस्टरांना शूज घ्यायचे होते मग शूज वगैरे घेतले आणि आम्ही डिनर केलं बाहेरच डिनर केलं. मिस्टर बोले चला आता आलो आहेस तर घरी जाऊन पण करण्यापेक्षा बाहेरच आपण डिनर करू. तर आम्ही बाहेर डिनर केलं आणि आत्ता घरी आलो आहे. आता फ्रेश वगैरे होतो. म्हटलं की झोपायच्या आधी व्हिडिओ एंड करायचा राहून जाईल तर एंड करूयात व्हिडिओ. तर सोम खूप खुश आहे. दीदी पण प्रचंड खुश आहे. दोघेही खुश आहेत कारण की संडेला बाहेर जायला मिळालं आहे. मस्तपैकी डिनर करायला मिळालं आहे. तर ते खुशच असणार ना. आम्हाला मोस्टली जायला भेटत नाही मुलांना घेऊन कुठे बाहेर. मिस्टरांचं खूप बिझी शेड्यूल आहे त्यामुळे. पण आम्ही वेळ काढला आज. मिस्टर बोले आज आपण काही करून मुलांना मूवी दाखवायचा असतो आणि आम्हाला पण पाहायचा होता. तर झालं ते आमचं पूर्ण विश. तर मिस्टरांनी केली आमची इच्छा पूर्ण. सोमची इच्छा पूर्ण झाली. सोम प्रचंड खुश आहे. पूर्ण पिक्चर त्याने एकदम असा एकदम एकटक लावून पाहिलं. अजिबात काही तर इतका वळवळ करतो आणि इतकी मस्ती असते ना त्याच्या अंगात की विचारायला नको. एका जागेवर शांत नाही बसणार. पण तो आज पूर्ण मूवी त्याने
एकदम छानपणे एकदम समजून घेऊन पाहिली, फील घेतलं त्याने मूवी बघताना. तर तो म्हणता आई किती भारी आहे. मला तर बर बोलला की काय बोलत होता तो, काय बोलला होता हो तो, हा तो बोलला होता की तो सीन रायाजी बांदलांना जेव्हा पाठीमागून वार केला गेला तेव्हा त्याला फील झालं. परत आपले बाजीप्रभू देशपांड्यांवरती गोळीचा हल्ला झाला त्यावेळेस पण त्याला फील झालं. आणि ते सांगत होता की गोळीचा हल्ला होऊनसुद्धा, गोळीचा अटॅक होऊनसुद्धा ते लढले. म्हणजे किती ते स्ट्रॉंग होते आणि आम्ही अजूनही स्ट्रॉंग नाही, आम्हाला स्ट्रॉंग व्हायचं. म्हणजे असं चालू होतं त्याचं, असं खूप असा एकदम क्यूट क्यूट बोलत होता आणि आम्ही ऐकत होतो. आम्हाला खूप छान वाटत होतं आणि खूप खुश येतो. त्याला असे हिस्टॉरिकल पिक्चर आणि असे आर्मीशी रिलेटेड पिक्चर खूप आवडतात. त्याचा आर्मी लवर येतो त्याला. टी व्हीला पण आर्मीचं असं काही लागलं ना तो पार कोणालाच पाहून देणार नाही, काय तो पहिले बघणार. आणि चांगलं पण आहे म्हणून आम्ही पण त्याला अलाव करतो बघायला. आणि त्याला फ्युचरमध्ये आर्मी जॉईन करायची, काय माहिती आता पुढे काय होतं आहे. पण आम्ही काही त्याला कोणी सांगितलेलं नाही किंवा आम्ही त्याला असं आर्मीच्या बाबतीत हे नाही केलं आहे, तो स्वतःहून बोलतोय असे बघू आता पुढचं पुढे. तर अशा प्रकारे आम्ही आमचा संडे एन्जॉय केला. मूवी एक नंबर आहे, प्लीज फॅमिलीसोबत पहा तुम्ही. सगळे कलाकार एक नंबर, बेस्ट आहे, 101 कलाकार आहे अक्षरशः. म्हणजे बघताना अशा अंगावरूनचा शहारा उभा राहिला होता इतका. म्हणजे आणि मी छोटे छोटेसे पिक्चर चालू असताना छोटे छोटे मी हे केलेलं आहे व्हिडिओ. माझे मिस्टर मला ओरडले, बोलले की असं अलाउड नाही आहे, कोणी बघितलं तर आपल्याला हे होईल वगैरे. म्हणून मी जास्त शूट नाही केलं, नाही तर मी थोडे थोडे क्लिप घेतलेले आहेत. तर त्या मी दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आणि आम्ही दोघांनी कसं ठरवलं आहे की जेव्हा आपल्याला वेळ भेटेन, टाईम भेटेन, तर वर्षातून एकदा तरी आपण आहे ना ह्या ज्या ऐतिहासिक घटना घडलेल्या आहेत अशा ठिकाणी आहे ना आपण आपल्या मुलांना घेऊन जायचं आणि दाखवायचं. मुलांना कळालं पाहिजे ना इतिहास काय होता, आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे हे काय होते. तर ह्या ज्या आहेत जागा त्या आम्हाला दाखवायच्यात मुलांना. तर आम्ही नक्कीच प्रयत्न करू त्यासाठी, असं आम्ही आता ठरवलेलं आहे मिस्टरांनी आणि मी. बघू आता ते कसं वर्कआउट होतं आहे, पण वर्षातून एक तरी त्यांना दाखवायचं असं आम्ही मनाशी ठरवलेलं आहे. तर चला तर मग, तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, स्वीट ड्रीम, टेक केअर.